नमस्कार मित्रांनो, सद्दाम हुसेन एक नाव ज्याने जगाला हादरून सोडलं. काहींसाठी तो स्वातंत्र्याचा योद्धा तर काहींसाठी क्रूर हुकुमशाह. त्याचं आयुष्य म्हणजे एक रहस्यमय कथा जिथे सत्य आणि खोटं यांचा खेळ सतत सुरू होता. तो खरंच हिरो होता की विलन? चला या कथेच्या प्रवासाला सुरुवात करूया. 28 एप्रिल 1937 इराकच्या त्रिकुट गावात एक मुलगा जन्माला आला. सद्दाम अब्द अल मजीद अल त्रिकुती. त्याचं बालपण सोपं नव्हतं. वडील गेले तेव्हा तो अवघ्या काही महिन्याचा होता. सावत्र वडिलांचा कठोर स्वभाव आणि गरिबी यांनी त्याला लहानपणापासून संघर्ष शिकवला. पण या मुलाच्या डोळ्यात एक ठिणगी होती, महत्वाकांक्षेची ठिणगी. सद्दामला शिक्षणाची आवड होती, पण परिस्थितीनं त्याला मर्यादा घातल्या. वयाच्या 10व्या वर्षी तो आपल्या काकांकडे बगदादला गेला. बगदादच्या गजबजलेल्या रस्त्यांवर त्याला राजकारण, शक्ती आणि बंडखोरी यांचा पहिला धड मिळाला. 1950च्या दशकात सद्दाम बाथ पक्षाचा भाग बनला. हा पक्ष इराकला पाश्चिमात्य प्रभावापासून मुक्त करून अरब राष्ट्रवादाला चालना देण्याचं स्वप्न पाहत होता. याच काळात सद्दामने हिंसेचा मार्ग स्वीकारला. 1959 मध्ये त्याने पंतप्रधान अब्दुल करीम कासिम यांच्या हत्येचा कट रचला. हा कट फसला, पण सद्दामला मोठा धडा मिळाला. शक्ती हवी असेल तर हिंसा आणि चतुरे दोन्ही हव्यात. सिरियात आणि नंतर इजिप्तमध्ये त्यांनी आपली बुद्धी आणि नेतृत्व कौशल्याला धार लावली. 1968 मध्ये बाथ पक्षाने इराकची सत्ता ताब्यात घेतली. वयाच्या अवघ्या 31व्या वर्षी सद्दाम उपराष्ट्रपती बनला. पण त्याचं लक्ष सत्तेच्या शिखरावर होतं. त्याने इराकच्या तेल उद्योगांचं राष्ट्रीयकरण केलं, ज्याने देशाला आर्थिक स्थैर्य मिळालं. सद्दामने शिक्षण, आरोग्य आणि पायाभूत सुविधांवर लक्ष केंद्रित केलं. इराकच्या मध्यमवर्गीयांना त्याच्याकडून आशा दिसू लागली. त्याने महिलांच्या शिक्षणाला प्रोत्साहन दिलं, आधुनिक इराकचं स्वप्न दाखवलं. 1970च्या दशकात इराक मध्य पूर्वेतील प्रगतिशील देश बनला. पण या चकचकीत चित्रामागे एक गडद सत्य लपलं होतं. सद्दामने आपली सत्ता मजबूत करण्यासाठी क्रूरता स्वीकारली. त्याचं गुप्त पोलिसांनी विरोधकांना ठेचून काढलं. जो कोणी त्याच्या विरोधात बोलायचा तो गायब व्हायचा. 1979 मध्ये सद्दामने राष्ट्रपती अहमद हसन अल अब्र यांना बाजूला करून सत्ता पूर्णपणे हस्तगत केली. त्याने बाथ पक्षातील आपल्या विरोधकांना क्रूरपणे संपवलं. एका सभेत त्याने 60हून अधिक नेत्यांना गद्दार ठरवून फाशी दिली. सद्दामच्या या कृतीनं इराकमध्ये भीतीचं साम्राज्य निर्माण झालं. पण त्याचवेळी त्याने इराकी जनतेला स्थिरता आणि गौरवाचं स्वप्न दाखवलं. त्याचं नेतृत्व काहींना प्रेरणा देत होतं तर काहींना भीती वाटत होती. 1979 मध्ये इराणमध्ये इस्लामिक क्रांती झाली. इराणचा नवीन नेता आयतुल्ला खोमेनी यांनी इराकमधील शिया समाजाला बंड करण्यास सांगितलं. सद्दामला हा धोका वाटला. त्याने 1980 मध्ये इराणवर हल्ला केला. इराण-इराक युद्ध 8 वर्ष चाललं. लाखो लोक मरण पावली. सद्दामने रासायनिक शस्त्रांचा वापर केला, विशेषतः खुर्द लोकांविरुद्ध हलबच्या हल्ल्यात. या हल्ल्यात हजारो निरपराध लोक मारले गेले. या क्रूरतेमुळे सद्दामवर आंतरराष्ट्रीय स्तरावर टीका झाली. पण इराकमध्ये त्याने स्वतःला अरब जगताचं तारणहाण म्हणून सादर केलं. युद्धाने इराक कर्जात बुडाला, पण सद्दामच्या महत्वाकांक्षेला सीमा नव्हती. 1988 मध्ये युद्ध संपलं, पण इराकचं प्रचंड नुकसान झालं. आर्थिक संकट आणि बेरोजगारीनं देश अस्थिर झाला. सद्दामला नव्या संधीची गरज होती आणि ती त्याला कुवेतमध्ये दिसली. 1990 मध्ये सद्दामने कुवेतवर आक्रमण केलं. त्याचं म्हणणं होतं कुवेत ऐतिहासिकदृष्ट्या इराकचा भाग आहे, पण खरं कारण होतं तेल आणि आर्थिक संकट. या निर्णयाने त्याला थेट अमेरिकेच्या रडारावर आणलं. 1991 मध्ये अमेरिकेनं ऑपरेशन डेझर्ट स्टॉर्म सुरू केलं. इराकचा दारुण पराभव झाला. सद्दामच्या सैन्याला कुवेतमधून माघार घ्यावी लागली, पण त्याने हार मानली नाही. त्याने स्वतःला युद्धता विजेता म्हणून सादर केलं. पण या युद्धाने इराक उद्ध्वस्त झाला. संयुक्त राष्ट्राने कठोर आर्थिक निर्बंध लादले. गरिबी, भूक आणि बंडखोरी यांनी देश ग्रासला. तरीही सद्दाम आपली सत्ता राखण्यात यशस्वी झाला. 11 सप्टेंबरच्या हल्ल्याने जग बदललं. अमेरिकेने सद्दामवर आरोप केला की त्याच्याकडे सामूहिक विनाशाची शस्त्र आहेत. खरं की खोटं याचा पुरावा कोणाकडे नव्हता. पण 2003 मध्ये अमेरिकेने इराकवर हल्ला केला. सद्दाम भूमिगत झाला. तो पळत होता, लपत होता. पण डिसेंबर 2003 मध्ये अमेरिकन सैन्यानं त्याला त्रिकुटजवळ पकडलं. एकेकाळचा हुकुमशाह आता एक पळपुटा कैदी बनला. सद्दामवर खटला चालला. त्याला मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यासाठी दोषी ठरवण्यात आलं. 30 डिसेंबर 2006 मध्ये त्याला फाशी देण्यात आली. त्याच्या मृत्यूनं प्रश्न संपले नाहीत. सद्दामच्या समर्थकांचं म्हणणं आहे की त्याने इराकला स्थिरता आणि गौरव दिलं. त्याने पाश्चात्य साम्राज्याविरुद्ध आवाज उठवला. पण त्याचे विरोधक म्हणतात त्याच्या क्रूरतेनं आणि युद्धाने इराकचा विनाश केला. सद्दामचे आयुष्य आपल्याला शक्ती, महत्वाकांक्षा आणि परिणाम यांचा धडा देतो. तो हिरो होता की विलन हे ठरावक तुम्हीच. पण एक गोष्ट नक्की, त्याचं नाव इतिहासाच्या पानावर कायम राहील.
सद्दाम हुसेन एक माणूस ज्याने स्वप्न पाहिली, लढा दिला आणि शेवटी पडला. त्याची कथा आपल्याला विचार करायला भाग पाडते. सत्ता काय आहे, ती माणसाला कुठे नेते आणि शेवटी इतिहास कोणाला हिरो आणि कोणाला विलन ठरवतो. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटू एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.